नमस्कार, ज्योतिष स्वाद या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय खमंग व खुसखुशीत असं ज्वारीचं थालीपीठ. तुम्ही हे थालीपीठ रात्रीच्या जेवणामध्ये किंवा सकाळी ब्रेकफास्टलाही खाऊ शकता. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यात आता मी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही इथे बाजरीचं पीठ घेतलं तरीही काही हरकत नाही. त्यानंतर मी इथे एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात व 1 वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या पालेभाज्याही ॲड करू शकतात. त्यानंतर मी इथे 2 चमचे बारीक केलेली हिरवी मिरची व लसूणची पेस्ट घातली आहे. नंतर चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद व 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. हे सर्व मिश्रण आता आपल्याला हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. मी हे सर्व मिश्रण भिजवून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ भिजवून तयार आहे. चला तर मग आता आपण थालीपीठ बनवून घेऊया. तर थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक रुमाल ओला करून घेतला आहे. आता कणकेचा छोटा गोळा घेऊन आपल्याला हाताच्या साह्याने असं थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हाताला थोडं थोडं पाणी लावत राहायचं आहे, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिपकत नाही. अतिशय इझिली हे थालीपीठ थापलं जातं. इथे आपलं थालीपीठ थापून झालं की त्यावर 1 ते 2 चमचे सफेद तीळ घालून घ्यायचे आहे व बोटाच्या साह्याने आपल्याला त्याला असे होल करून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं थालीपीठ आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. तर थालीपीठ भाजण्यासाठी मी इथे एक तवा गरम करून घेतला आहे. त्यावर आता 1 चमचाभर तेल सोडून आपल्याला हे थालीपीठ तव्यावर टाकून घ्यायचं आहे. थोडा वेळ ताट ठेवून 2 मिनटासाठी वाफून घेतलं की दुसऱ्या साईडनी थोडंसं तेल टाकून दुसऱ्या साईडनीही पलटी करून घ्यायचं आहे. अलट पलट करून दोन्ही साईडनी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपलं थालीपीठ अतिशय खमंग असं भाजून तयार आहे. अतिशय हेल्दी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे, तेव्हा तुम्ही घरी नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.